एक गाव, त्या गावातली एक गल्ली, त्या गल्लीतली 25 घरं. सर्व घरातल्या ग्रामस्थांना एकच भीती, आजही आपल्या घरावर दगडफेक होईल. सर्वजण धास्तावलेले, पण या दगडांचं कोडं मात्र काही सुटत नाहीये. कुठं घडतंय हे सगळं पाहूया. या दगडानं नाशिक जवळच्या लहवीतचे ग्रामस्थ धास्तावले. गेल्या काही दिवसांपासून कुठल्याही वेळी अचानकपणे अशा दगडांचा वर्षाव गावकऱ्यांच्या घरावर सुरू होतो. मात्र हे दगड कोण मारतं याचा शोधच लागत नाहीये. म्हणजे असं धुळवड पासून आमच्या इथे एवढी दगडफेक होती व तर आम्ही कंप्लेंट केली होती पोलीस कंप्लेंट. तर पोलिसांनी आमच्याकडे आले आणि त्यानंतर ते बोलले आम्हाला, त्यांच्या समोरच दोन दगड पडले इथं. तर ते बोलले बा तुमच्यामधलंच कोणी असेल, तर मग आमच्याच दगड आमच्याच घरावरती पडतायत, आम्ही कशाला आमची नुकसान करणारे. आणि आमच्या गल्लीत आमची कोणासोबत भांडणं वगैरे पण नाहीये. गावात शोध लागत नाही म्हटल्यावर प्रकरण पोलिसांकडे गेलं. पोलीस आले आणि तेही या दगडफेकीचा अनुभव घेऊन गेले. 5-5 मिनिटाला दगड येत आहे, 5 म्हणजे थांबायला चान्सच नाही. आणि पहिले तर रात्रीचे यायचे 12 वाजेपर्यंत, आता तर सकाळपासूनच यायला 3 वाजले का दगड यायला सुरुवात झाली. ती 12 वाजेपर्यंत थांबतच नाही. आमचे असे लहान लहान मुलं आहे, वरती असे दगड येऊन अडकता, बाय चान्स कधी लागलं ज्याला जबाबदार कोण आहे. जाऊन बघत नाही तुमच्या म्हणणं चुकीच्या वाटतंय, कारण DCP स्वतः याच्यात इन्वॉल्ड आहे, लोकांनाही सांगितलं. आणि रात्रीच्या वेळेस कोणीतरी घरून अंधारात पत्थर फेकतो आहे आणि तो कुठेही जाणून पडतोय. आणि कोणी जाणून बुजून हे करू शकतोय, कारण ते फायदा कोणाला होणार आणि कशासाठी हे करतोय, तर हा एक मुख्य विषय याच्यात दिसतोय. अनेक घरांचे पत्रे फुटले, काहींचे पत्रे कोसळलेही, पण गावकऱ्यांना हा अजब प्रकार यासाठी वाटतोय की एवढी दगडफेक होऊन त्यात कोणीही जखमी होत नाही. ते दगड कुठून येतो कुठं नाही, दरवाज्यातून बाहेर निघता निघता इथं लागला आणि त्याच्यानंतर छातीला लागला दगड. ते दगड उचलून आणि परत घरावर पडला. मग तो कसा पडतो आणि कसा नाही, पोलीस कंप्लेंट बी केली, पोलीस लोक बी येऊन शनी हैरान झाले का कुठं पडतो आणि कुठं नाही. आता दगडफेकीचं मूळ सापडत नाही म्हटल्यावर यामागे देवाचा कोप आहे असंही गावकऱ्यांना वाटू लागलंय. तुम्ही काही नवस वगैरे केलं तर काही असं काही नवस बिवस का इथं पूजा घातली बा एवढी आहे माहिती, बाकी तर काही नाही. मग दुसरं आता कुक नाही याच्या ते आपल्याला माणसं सापडत नाही, तर काय करायचं त्याला, कोणाचं नाव घ्यायचं. पोलिसांनी गावात रात्रभर गस्त घालून पाहिली, पण अजूनही दगड फेक्याचा शोध मात्र लागत नाहीये. त्यामुळे पोलिसांसमोरचं आव्हान वाढत चाललंय आणि गावकऱ्यांमधली दगडाची दहशतही. योगेश खरे, झी मीडिया, नाशिक. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.